म्हणजे जसे दशावतार, डबलवारी भजन, आपलं संगीत भजन, जशा ह्या कला आहेत आपल्या कोकणच्या कला आहेत, त्याप्रमाणे ही सुद्धा एक गोफन नृत्य, ही सुद्धा एक कोकणचीच कला आहे. बरोबर. सुंदर परंपरा आहे ती आमच्या देवगड तालुक्यात मुणगेगावची. ओके. ते सुंदर आणि हे राजेंद्र प्रभू आणि महाजन हे अतिशय चांगल्या प्रकारे ते हे करतात, सादरीकरण करतात. बरोबर. आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा एक नवीन व्हिडिओ येतात गोफाचं नाच. होळीच्या दिवसात कोळी, त्याच्यानंतर गोमूग असे सर्व नाच आपल्याला बघूक मिळतात. शबई वगैरे मागतात आणि हे पूर्ण होळीचे आपले 6-7 दिवस असतात. त्या 6-7 दिवसामध्ये प्रत्येक घरात, प्रत्येक गावात जाऊन हे सर्व जे नाच असतात ते सादर केले जातात आणि त्यामार्फत काही दक्षिणा वगैरे असतात, ते जे भाविक असतात, जे घरातले असतात ते देतात. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदाच या ठिकाणी गोफ नाच बघणार आहोत आणि त्यासाठी तो गोफ आता या ठिकाणी बांधतात. खूप भारी. तर एक वेगळा अनुभव असतो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुनग्यातले असतात ते. मुनग्यात वाडी खायची आप्पईवाडी. आप्पईवाडी मुनगे. तर खूप सुंदर, म्हणजे मुनग्याची भगवती देवी असा, तर त्याच गावातले असतात. खूप सुंदर. तर भगवती देवीची देखील आपण जत्रेची व्हिडिओ बनवली होती आणि आता या ठिकाणी त्याच गावातील ही गोफन नृत्याची आपण व्हिडिओ बनवतो. खूप सुंदर व्हिडिओ, नक्की शेवटपर्यंत बघा. कोकणात आपल्या खूप सारे प्रथा परंपरा असतात, त्या प्रथा परंपरेपैकी एक आज आपण ही अनुभवणार असो. आता आज आपलं किती 4था दिवस ना होळीचं? 4 दिवस आता तुम्ही फिरतास. ओके. आता अजून म्हणजे तिकडची मुनग्यातली होळी किती दिवस असतील? म्हणजे 5 दिवसाची असतात. उद्या धूळ 5 दिवसाची, म्हणजे उद्या तुमचं शिमगो संपलो मुनग्या गावातलं. ओके. मग त्याच्यानंतर हे नाच वगैरे सगळे बंद. बरोबर बरोबर बरोबर. हां. कारण प्रत्येक गावात वेगवेगळ्या, म्हणजे काही 5 दिवसाचं, 7 दिवसाचं, तुमचे 5 दिवसाचं. बरोबर. तर प्रत्येक ठिकाणी आपल्या गावागावात वेगळे वेगळे म्हणजे दिवसाची अशी होळी असतात. आता तुम्ही देवगडातलीच होळी बघितलास तर होळीच्या दिवशी ती होळी तोडली जातात आणि धुळवडीच्या दिवशी ती होळी उभी केली जातात. त्याचप्रकारे प्रत्येक गावाचे असे होळीचे दिवस, धुळवडीचे दिवस हे वेगवेगळे असतात. आणि आपण आता या ठिकाणी थोड्याच वेळात गोफ नृत्य म्हणजे गोफ नाच बघतलो. खूप सुंदर असं असतो अनुभव. नक्की व्हिडिओत शेवटपर्यंत राहा. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. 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 हो जगाच्या नकाशात झोपून दिसता आमच्या कोकणचं नाव. जगाच्या
नकाशात शोभून दिसला आमच्या कोकणचा नाव नकाशात शोभून दिसला आमच्या सह्याद्रीच्या डोंगरांगातून फुलला नंदनवन सह्याद्रीच्या डोंगरांगातून फुलला नंदनवन तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतं मन तुमचा प्रसन्न होतं मन तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा असो आमचो योगो कोकणात आमका लाभलो आता समुद्राचो किनारो कोकणात आमका लाभलो आता समुद्राचो किनारो कोकणात आमका लाभलो आता समुद्राचो डोंगराच्या कुशीतून वावता बघा धबधब्याचो फवारो डोंगराच्या कुशीतून वावता बघा धबधब्याचो फवारो डोंगराच्या कुशीतून वावता बघा धबधब्याचो फवारो डोंगराच्या कुशीतून वावता परशुरामाची पावन भूमी वर्तवती ज्ञानमन परशुरामाची पावन भूमी वर्तवती ज्ञानमन येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतं येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न असो आमचो कोकण असो आमचो कोकण स्वर्गापेक्षा सुंदर आता आमचो कोकण स्वर्गापेक्षा सुंदर आता आमचो कोकण तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतं येऊन बघा आणि बघून जावा कोकण असो आमचो कोकण दर्शन दे रे भगवंता दर्शन दे रे भगवंता
किती अंत आता पाहती अनंता, किती अंत आता पाहती अनंता. किती अंत आता पाय पित्याची सेवा दलिकाची भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची. भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची. माय पित्याची कैसे येणे व्हावे, कैसे येणे व्हावे तुझ्या कृपावंता. ऐकतात वाणी संत तुकोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची. साक्षात प्रगटे ऐसे दान देती, ऐसे दान देती तुझा प्रिय संता. तूच जन्मदाता, तूच विश्वकर्ता. मन शांत होई तुझे गुण गाता. जन्मदाता तूच विश्वकर्ता. मन शांत होई तुझे गुण गाता. एकाचा हीच एकाचा पुरवी आता. किती अंक आता पाहती अनंता.
खूप सुंदर असा गोप नृत्य गोप नाच तर हे मुनग्यातील यांनी सादर केल्याने खूप भारी खूप भारी. साधारण किती जण असाच तुम्ही म्हणजे एक 20-25 जण असाच ना पूर्ण सगळे? आता याच्यामध्ये आता मी बघितलंय तर एकदम पूर्ण म्हणजे एजवाली पण माणसं ज्येष्ठ नागरिक प्लस आपले तरुण मुलं पण असतात. तर भारी म्हणजे कसा काय मॅनेज करतात साधारण? आम्ही सकाळी जवळजवळ एक 6 वाजता उठल्यापासून जी तयारी असते यांचं म्हणजे मेकअप वगैरे ह्या ज्या इथे गवळणी दिसत आहेत तुम्हाला गोपिका यांच्या तयारीपासून सकाळपासूनची सुरुवात असते आणि ती सगळं झाल्याच्या नंतर आम्ही 9-1 वाजता बाहेर पडून पूर्ण सकाळी आम्ही 9 वाजता बाहेर पडलोय आणि आता जवळजवळ वाजले किती जवळ 8 वाजले म्हणजे अजून आम्ही घरी गेलो नाही. म्हणजे जवळजवळ एक दिवसभराचा एक 14 ते 15 तासाचा प्रोग्राम आमचा दिवसभर रोज असतो 5 दिवस. बरोबर. फक्त मुनगे गावात फिरतास की अजून आम्ही बाहेर पण जातो, तोंडवळी म्हणा किंवा वांगणी म्हणा किंवा इकडे आचरा आम्ही जातो. बरोबर. म्हणजे गाव असतील त्याप्रमाणे आम्ही करतो. होय. तर आता शिमग्याचे 5 दिवस पूर्ण नाच असतो भारी एकदम. आता तळी पण इकडे इलेली असा खूप सुंदर. तर असेच आपण ओके थँक्यू धन्यवाद. तुमचे पण खूप खूप आभार की हे जे आपली सर्व म्हणजे पारंपरिक कला असतात ती अजून तुम्ही ही पारंपरिक कला आहे म्हणूनच आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतोय की ती टिकून राहावी. म्हणजे आमच्या पुढची जी पिढी येईल त्यांना ही परंपरा समजावी की बाबा हे गोपन नृत्य आहे. ही सुद्धा एक म्हणजे जसे दशावतार, डबलवारी भजन, आपलं संगीत भजन, जशा ह्या कला आहेत आपल्या कोकणच्या कला आहेत त्याप्रमाणे ही सुद्धा एक गोपन नृत्य ही सुद्धा एक कोकणचीच कला आहे. बरोबर. ती सुद्धा पूर्वीपासून चालत आलेली आहे पण ती आता हळूहळू कमी होत चाललेली होती. पण हे आम्ही 4-5 वर्षापासून हे आम्ही पुन्हा चालू करून हे आम्ही आता इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. बरोबर. आणि काही पण म्हणजे बघितलं ना तर हे जे आता कोळीन किंवा गोमून असतात ना त्याच्यात आता नवीन लेटेस्ट केलेली हिंदी गाणी वगैरे असतात हिंदी गाणी वगैरे म्हणतात सगळे झालेत. पण तरी पण तुम्ही आता जी पारंपरिक गाणी सादर केलास ना अतिउत्तम म्हणजे प्रश्नच नाही. कारण कसं माहिती आहे या खेळाला ना पारंपरिक नृत्यच लागतं, पारंपरिक गाणीच लागतात. याच्यामध्ये पिक्चरची गाण्यांच्या चालीवरती तेवढंच मजा येत नाही. बरोबर. जे आज म्हणतात ना जुनं ते सोनं हेच महत्वाचं आहे. आणि ती म्हणूनच आम्ही ती जुनी परंपरा आहे ना ती आम्ही सांभाळण्यात आमच्या परीने आम्ही प्रयत्न सगळेजण करतो आहोत. आणि तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमचं या ठिकाणी तुम्ही शूटिंग करून आमचे संवाद साधला त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीने तुमचे लाख लाख आभार मानतो. तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद खरोखर तुमचे देखील खूप खूप आभार. ज्यांच्या घरामध्ये आता या गोपन नाच सादर झालो तर ते आता जे घराचे मालक असतात. नमस्कार काका, तुमचं नाव कसं? नंदकुमार मुणगेकर. ओके. तर मुनग्यात ह्यांचं इकडे घर असतात. तर तुमका ह्यो गोप नाच कसं वाटलो? सुंदर परंपरा आहे ते आमच्या देवगड तालुक्यात मुणगेगावची. ओके. ते सुंदर आणि एक राजेंद्र प्रभू आणि महाजन हे अतिशय चांगल्या प्रकारे ते हे करतात सादरीकरण करतात. बरोबर. आता कसे हे आता यांचं ह्यो गोप नाचिलो तसे आता इतर पण गावातले वगैरे कोळीन पण येते. ते घुमाट म्हणतात. बरोबर. घुमटावर नाचणारे. ओके. किंवा दुसरे खेळ येतात. बरोबर. वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ करतात, सादरीकरण करतात. तर होळीच्या एक 5-6 दिवसात खूप मस्त धमाल वाटते. माझ्या धमाल एकदम पूर्ण असे वेगवेगळे पारंपरिक वेगळंच वातावरण होतं होळीचं. हो. तर त्यांना देखील खूप आवडलं. म्हणजे तसं सगळ्यांकाच आवडतं आपल्या कोकणात
आणि खरोखर ही मंडळी जी आपली पारंपरिक प्रथा असतात ती अजून सांभाळून ठेवतात आणि ही प्रथा सांभाळण्याच्या पलीकडे अजून जे संपूर्ण रसिक असतात ते देखील ह्यांका दाद देतात, त्यामुळे त्यांचे देखील खूप आभार. तर अशीच तुमची ही प्रथा परंपरा चालू ठेवा, आम्ही देखील तुमका असेच नक्की सपोर्ट करत राहू. धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. ओके.